विश्व कोंकणी वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकन देवेचो मोगाचो येवकार. महाभारतांत धृतराष्ट्रस डोले नायंते तेले वार्डिकोवन आयिल्ले गांधारीस धृत माले माझ्या गोवास नसतले दृष्ट मालेव नक्का म्हणून सांगून तिने डोळ्यांस एक पट्टी बांधून घेतला. तसंत अन्य कडसून कुरुक्षेत्राचे युद्ध होताना धृतराष्ट्रास होईते ओ माले दृष्ट नाही युद्ध बघ वैत नाही तसल्या पूर आलोचना होताना गुरु वेदव्यासान तेले एक दिव्य दृष्टी देव्या म्हणून सांगून लेखताना धृतराष्ट्र समेत या युद्धांत आता माझ्या नेकरांस गाय व्हायची माझी नेकरा मरवायचे माले बघ होईत नाही म्हणून सांगून ती दृष्ट संजयास देववला. तसे होऊन संजय काय करीत तो त्याच्या सारथीदल्लो तो युद्धांत कसल्या पुरा होईत असा म्हणून सांगून अरमनेंत बसून दूरसूनत तो युद्ध बघिनत्तानंत कसला पुरा होत असा म्हणून धृतराष्ट्रास सांगित होतो. मी ऐकते पूर किती सांगितलंय म्हटल्यार गांधारी विद्ये नाही जाल्यार एक संजय विद्या असल्या एक विद्या असा म्हणून सांगून आमास आत्तां सेकलो नायिल्ले माले आमच्या ओटाजेक सोयरे होऊन आयल्यांसा 7 वर्षांचे दक्कले नेकोरू आराध्य आरनायक हे दक्कले त्याचे एक नेकरा पाणांत या एक संजय विद्ये शिकवून आज आमचे ओट्टो त्याचे एक असाधारण जाल्ले विद्ये आमच्या एदराचं प्रदर्शन करवे आसा. तर याच्या ओट्टो एक तिने एक शिकली विद्या कशी असता कैल्या रीतीन ते शिकले आणि ते कसला पुरा असता ते म्हणून सांगायचे एक संवाद करूया. आराध्या तुला या एक कार्यक्रमास मोगाचं स्वागत. थँक्यू. नमस्ते. आता आराध्या आमास तू कोण तुझ्या नाव पर कसलं म्हण कल्लंय आता माले तू सांगवे तुझ्या घर काही तुझ्या अप्पा अम्माचे नाव कसलं तुझ्या इस्कलाचे नाव कसलं तू कैला क्लासांत शिकत अस. माझ्या अप्पाचे आणि अम्माचे नाव रवींद्र आणि अक्षता. व्हेरी गुड. तुझ्या घरचे नाव घर काही असोच्या मंगळूर शक्तीनगर. शक्तीनगरा. तुझ्या इस्कलाचे नाव माझ्या इस्लाचे नाव माउंट कार्मेल सेंट्रल स्कूल. व्हेरी गुड. कैला क्लासांत शिकत अस. सेकंड स्टँडर्ड सेकंड बी. व्हेरी गुड. तर तुझ्या घर कुंटलपाडी शक्तीनगराच्या कुंटलपाडी नियम तुझ्या अप्पा अम्माचे नाव रवींद्र नायक आणि अक्षता आर नायक. व्हेरी गुड. आता तुझ्या इष्टाचे खेळवेचे कसं पुरा माझ्या इष्टाचे खेळवेच्या कॅच कॅच बॉल कॅचिंग. आता खेळवेचे बॉल कॅचिंग झालं त्या ಹೊರತು तुझ्या केला हॉबीज आणि पुरा नाय कसं पुरा हॉबीज असत सांग. मला इष्टाचे हॉबी स्विमिंग करायचे आणि पेंटिंग करायचे. व्हेरी गुड. डान्सिंग नाही केला डान्स करायचं बघितलं मी तुले बघितलं आणि तू स्विमिंग पेंटिंग डान्सिंग पुरा करत नाही. आराध्या तू आता शिकले विद्येचे नाव कसं संजय विद्यानिधील गांधारी. व्हेरी गुड. आता तू संजय विद्या शिकलाय म्हणून सांगून कल्ला मास तुला त्या कोणी शिकवलं. तेजश्री माताजी. व्हेरी गुड. त्या शिकल्या पुरा तू काही आता मी गे मी शिकले पुरा माझ्या आजीच्या घरा. कुई आजीचे घर तुझ्या माझ्या आजीच्या घरा काडेश्वाले अंत केद्वा तुला स्कूल नाही येते द्वा नाही रजंत रजंत शिकलंय. व्हेरी गुड. आता तुले तू त्या शिकलं ना त्या शिकवायचं खुशी झाली तुला इष्ट झालंय इष्ट झालाय तुला शिकताना पुरा काही कष्ट म्हणून झालं ना नाही आरामार शिकवत आलाय. ते येता काडेश्वाले ते शिकलं तू आता इथे घरा कुंटालपाडीत येऊन शिकत अभ्यास करतय ना प्रॅक्टिस करीत असते ना प्रॅक्टिस करीत असते सदीना करतय. कोणी शिकवतात तुले. एकदा एकदा मीच करते एकदा एकदा अम्मा येऊन करते. अम्मा येऊन शिकवते तुले सामा. तुला आता या विद्या शिकत असताना तुला शिकत असताना तुला एक नंबर काही कष्ट पण झालं सुरू नाही. आता फर्स्ट डे तू दाताना तुला एक नंबर मी गे कष्ट पण झालं नाही काही कष्ट झालं नाही खुशी झाली आहे. तस तुले त्या गांधारी विद्या म्हटल्यावर डोळ्याचं पट्टी बांधून शिकवायच्या ना
ते तर डोळ्यास पट्टी बांधताना तुले कलुक कलुक काही बई लागलो नाही तुले कलक्क झालं ते बाई लागलं नाही. बई लागलं ना कलोक होता फुल्ल ने एकदा हा आता तू या शिकलं ने आ, तू शिकताना सुरूच कशाला शिकला सुरू आहे फर्स्टच हातान द्यायचे शिकले. हातान देता हा. कशाला देता एक बॉल नाही त्याला कार्ड पुरं देतात. तसं देताय हा. हा ते आता शिकवायच्या ते आता तसं शिकव त्याच्या शिकवायच्या आधी कसं तरी असताय तुम्हाला एक प्रिपरेशन म्हणून असता ने त्या काय मेडिटेशन करायचं हा. मंत्र सांगायचं पुरा. हा त्या पुरा असताय आता तुझ्या क्लासास जात ना तुझ्या तेजस्वी माताजी क्लासास गेलं तू ते तू गरसून बाय सरून जातय गरसून बाय नावनाने बाय सरून जात तू ते दाताना तुला केलं तर तू असं लित्ता अंगी घालवी म्हणून असते ना तर तू असं आता घातलं बरच्या अंगी घातल्यावर होताय होता. कैली अंगी घालू होतो आ, ते गेल्या प्रांत तुला टीचर कशाला सांगता सुरुवेस नमस्ते सांग. नमस्ते सांगता त्याच्या प्रांत त्याच्यापर्यंत पुरांचं बसवतात. बसवतात मी गे कशाला करता मी गे मंत्र सांगतात. मंत्र सांगतात मस्त वेळ असाय मंत्र सांगू वय त्या पुरा मंत्र तुला कलता मी गे कल्ल्यांचा ने आता त्याच्या प्रांत कशाला करता त्याच्यापर्यंत त्या कान मुच्चून पुरा सांगायचे करतात. हा कಣ್ಣು ಮುಚ್ಚ ಮಿಗೆ ಮೆಡಿಟೇಷನ್ ತಯಾಪುರ ಒಟ್ಟು ನಯ್ಯ त्याच्या प्रांत मिगे मी गे आम्हाला पुरा साधवतात. मला नाही बघा. बोला नेवे त्याच्या मिडलांत तुला पुरा मिगे तुमचे कशाला शिकवायचे असं त्या शिकवता नाही त्या आता शिकवायच्या पुरा कಣ್ಣು ಮುಚ್ಚುನ ते शिकवायचे फर्स्ट असत डोळ्यास बांधून शिकवायचंय ना बरे कಣ್ಣು मुಚ್ಚून शिकवायचे डोले डांपून फर्स्टच बांधूनच तर शिकवायचे नाही सामा त्याच ब्लाइंड फोल्डिंग नाही आराध्या आता तू संजय विद्ये नाहीतर गांधारी विद्या शिकलोसा म्हणून सांगितलं ने आमच्या या वीक्षकांचं पुरांसो तू शिकले विद्ये एक करून दाखवते आम्हास पुरांसो तुझे विद्ये पुरा त्या वीक्षकाने पुरा बघतात. ओके ने ओके. यस आता कसं करायचं फर्स्ट असं या बांधाव्या ने कಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ कर बस धरून घेते एकदा धरून घे वैता या सोड त्याच्यामध्ये सामान्य असं त्यात देऊ पडतो सोनिया डोळे धरून घे मग एकदा करेक्ट झालंय कान आता समजालंय तुमच्या साईड काढण्या समजाले ना सांग टाईट होताना पुरा बिराई लूज करा. आता आता बिर्याणी ना ते काल एक चूर पण करा. वैतಮ್ಮ रो समजालंय समजायला येता समजायला नाही आता दिसताय तुला आता काय मी एदूर असता दिसतास आहे तुले नाही ना यस तर तुला फर्स्ट कशाला देवायच्या कार्ड देवे बॉल देवे बॉला देवी येलो येल्लो घाल काल घाल काल घालून सोड रेड ऑरेंज ब्लू पिंक येलो
Red. Orange. Blue. ವೆರಿ ಗುಡ್ आणि कशाला देवे कार्ड्स देवे Kara diya kara. ಕಾರ ದಿವ್ಯ हा. Yellow. Blue. White. Black. Red. Green. व्हेरी गुड आणि कशाला देवे आणि काळा दिया. कार्ड देव्य ಆರಾಧ್ಯ ಬಗಮ್ಮ ಕಾರ್ಡ್ಸ್ Blueberry. ಗುಡ್ Brinjal. ವೆರಿ ಗುಡ್ Cake. नाही रिथिंक रिचेक कर Sandwich. व्हेरी गुड Owl. आहा पिरे आणि काय करूया गो तसं आहे आणि असं नाही तुला आता आम्ही केला फोटोज आम्ही ते डिस्प्ले करतो टीव्हीत दाखवतो हम्म. तुला ते स्कॅन करून सांगता नाही येतो कळता नाही तुले हा मी तुझ्या माझ्या मोबाईलात फोटो असा कोणाच्या फोटो म्हणून सांग वैत्या माझा पप्पा हा मी आणि माझी अम्मा व्हेरी गुड इथं कोण असत माझ्या अम्माच्या वाढीत होता ना वैते कोण असायची अंदाज येते तुले नाही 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 आता कळताय झूम केला चोर आता कळताय माझ्या अप्पा आणि अम्मा आणि आज्जा आणि आज्जा ओ गुड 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 व्हेरी गुड आणि आता कोण बघ आज्जा आज्जा आणि अम्मा व्हेरी गुड ही कोण काही असायची कादेशवाल्या काडेश्वाली ಅಂತ असायची हा आणि मया कोण सांग या मी शाळा ते का तुला दी व्हेरी गुड हॅलो बस ये झालंय बसलंय आता आणि एक फट त्या दूर तुला टीव्हीत दाखवणार कळताय तुला बघूया रो ब आता एक फोटो फोटो असा कैला फोटो कळताय तुले इथं वय इत्तेच्या कसाला नाव कसाला इत्तेच्या उदास नाही उडास ना नाही या काही यावेच्या तो केद्दन इत्ते विश्व कोंकणी व्हेरी गुड विश्व कोंकणी केंद्र तू आता इथे तस हा झालंय खुशी झाली तुझ्या पुरा बघून मला आश्चर्य होतो असा स्टिकर अंटवासना स्टिकर अंटोव्यासा स्टिकर अंटोव्याचे पेपर काही असा बघतो रो वैता आराध्या मी आता तुला एक पेपर देतो तेंतो असण्या मी या घातल्यांसा कशाला पेनांत एक मार्क केल्यांसा ते तुझ्या हातांत एक स्टिकर देतो त्या स्टिकरांत तू असान्या काही मी मार्क घातल्यासा ते तू स्टिक कराव्या वैतन्या ब स्टिकर हातवर कर चोरो ब या स्टिकर कसा काढवताय तुला नी होताय
घातलं करेक्ट पॉइंट असते ना मी मार्क असं तिने स्टिक केला असा बा मी घातलं आणि एक देतो वैता ब दर अरे वा बस व्हेरी गुड आता या झालंय आणि तुझ्या लगी 2 आयटम असा एक कलरिंग आणि एक आमच्या लागी नोट असत मी तुला नोट देतो तू कैला नोट म्हणून सांगत आणि त्याच्या सिरीज सांगत काही नाही ब नंबर दर 100 series mal कलत नाही साय लास्ट नंबर कलर ओपिरे ತೊಂದರೆ नाही last number 9 हा ಮಿಗೆ $9 पर कलित नाही साय ತೊಂದರೆ नाही 100 चा नोट करेक्ट 500 व्हेरी गुड लास्ट 0 असा हा समा 0 असा त्याच्या प्रांताने एक नंबर असा त्या मला अर्थ येत नाही साय नाही. हा 0 त्या 0 वर येत असा लास्ट 0 आणि 6 नाही आराध्य आता आमच्या लास्टचे एक असा तुझे फेवरेट काही नाही आता तुझे एक हॉबीज antले कसाला सांग पेंट व्हेरी गुड आता पेंटिंग माझ्या लगी एक बुक असा तू तुझ्या कैला फेवरेट त्यात काढून घे कैला होता पेज न्या तू कैला तरी एक पेज मी काढून दे बाई तू काढते मी तू काढत न्या आणि कलरिंग असत क्रेयॉन्स अम्मा कलर काय काल घाल व्हेरी गुड या करतो काय करते समा त्या कसाला म्हण कळताय तुला कसाला त्या काय व्हेरी गुड कर मी त्या पेज एकदा दाखव एकदा दाखवता तू कसाला म्हणतला या काईट काईट न्या आणि या कलर कर वैता झालंय आणि नेक्स्ट त्याच्याने वैला कलर असा न्या पर्पल आणि व्हेरी गुड पर्पल व्हेरी गुड आरामार घाल वैता ಸೂಪರ್ आणि सೈ उरला सायकल तरी कलर तेंतो बघ रेड कलर होय घाल झालंय आणि काल तो मग पिरे ತೊಂದರೆ नाही समा दाखवत्या समाधानला नाही तो घातला तर 2 लाईन मात्र घातलं तू व्हेरी गुड कलर चीके घालम्मा व्हेरी गुड हलू ये आणि बस बस होत न्या कैला कलर काही हवे त्या कलर तिने सिलेक्ट करून घातला असा व्हेरी गुड वैता आराध्य आणि एक मलाही सारलं नाही आता तू एक ऍक्शन असं रिॲक्शन करत काही नाही
मी कसं करतो तसं तर तू करायचं आहे तर बघ हलू उभे रो हलू तू उभे रो मी फिरे निघता लगे असं जो चेर नका पाठी कर नका फिरे इकता लगे आता दाखव बघ कसाला करीत असा व्हेरी गुड आता हो आता हाय फाय आता आता मिगे आता नो नो व्हेरी गुड आता स्वीट हार्ट बस व्हेरी गुड बस समा बस झालं पुरं झालं तुझ्या आता ब्लाइंड फोल्डिंगच्या तुला आता मी एक विचार आराध्या तुला तर तू असं डोले डांपलंस या पुरा करतस तुला काही दिसता ते बघ आता एकदा काढूया आम्ही काढून झाल्यापर्यंत आम्हाला एकदा बघूया वय नाही तुझे ब्लाइंड फोल्ड काढतो वय त्या ओके अम्मा तू मस्त हुशार वय त्या दुखल्यावर सांग नाही ना समज आलाय पाणी हवंय तुले आता कसं लागत असं आहे मी आता केला एक प्रश्न विचारतो मी आता विचारले नाही तुझ्या लागी तू काही सुन बघूचे तुझे पुरं डोले या पुरं डांपून असतो आम्हाच भाषा डांपल्यावर तर काही येऊ दिसत नाही शोधव्या मी काही असं आराध्या म्हण नाहीये आता तो डोले डांपून आता मी ते पुरं विचारलंय तू कसं बघतलं काही सुन बघतलं ते सुन ते कसं असा ते एक कण्णू असं आहे इथे या कण्णूतलं बघव झाला र कसला करावं दिवा बघूया मिगे मेडिटेशन करवा व्हेरी गुड मिगे मंत्र सांगवे आता पुरं करताना तुला या डोळ्यांसून दिसता आता तू या पुरं करीत होत तर मी एक तू कशाला बघतला गो तसं आहे तू असं घेत कार्ड तू इथे लागोवित परमोड पुरा बघित कार्ड कशाला पुरा आम्ही करीतोय त्या पुरा त्या कशाला करीत असेल तू 7 सेन्स ऑर्गन्स असं तू या करायचे कशाला लागवून त्या बయ్యాने बघवायच्या फील करायच्या नाही त्यांत तुला कळता नाही कशाला असा म्हणून सांगून क्लॅप होईत्या तुला थोडला क्लॅप होईत्या मी सांगे जोर करून घालूया सांगे नाही यस आराध्या तो तर मी प्रश्न विचारता तू सांगितलं नाही 7 सेन्स ऑर्गनांसून मी बघवायचंय म्हणून पुरा सांगितलं नाही ती कैली पुरा अम्मा तुला गोतास आहे सांग बघे मला ब्रेन आई नोज माउथ इयर्स हार्ट ओके स्किन व्हेरी गुड आता असं पुरं धरून तू फील कर ना त्या कसाला म्हणून सांगून तुले गुर्त धरवा साध्य व्हायच्या नाही व्हेरी गुड होता आता आराध्या आता तू देखले चेडू 7 years old 7 वर्षाचे दक्ल्याने तू आता आणि शिकवून 10th होता तुझ्या त्याच्यापर्यंत PUC होऊन मी तोरले होत आणि अम्मा बरी त्याच्यानंतर तुला तोरल्या झाल्यापर्यंत तुला कसाला हवं आशा सायंटिस्ट व्हेरी गुड तुला कसाला तू मनांत लेखलंस त्या पुरा होऊन दे वैता तुझ्या कसाला ड्रीम असा त्या पुरा ड्रीम कम ट्रू म्हणून ऐकलंस तू सत्य होऊन दे त्या तू थोरल्या सायंटिस्ट होऊन आमच्या इडी देश असं आमच्या कुडाल देश आद्य गौड ब्राह्मण समाज असो थोरले एक नाव देवे वैता व्हेरी गुड आणि एक कसाला गोष्ट आराध्या तुले कोणतरी आता आम्ही केलाव जणांचं केलाव ना म्हणायचे एक फोटो कोणाच्या तरी एक फोटो ठेवून मी असांत वयसो मी तसांत वयसो सावन एक रोल मॉडेल म्हणतात ऐकलंच तो तुला तसं कोणतरी रोल मॉडेल म्हणून असं त्या कोणतरी सुपर हिरो मी असायला याच्या बरी येईन तो वैसाव्या म्हणून याच्या बरी कोण सुपरमॅन आहे सुपरमॅन बरी तू सुपर गर्ल होते तू व्हेरी गुड तस तू आता
एक तुझ्या या विद्या शिकवायच्या, संजय विद्यानंतर गांधारी विद्या, आणि एक तो स्कूलास दाव्याच्या. त्या दोन सोडून तुला कसलं इष्ट? पार्क हा, पार्कास दाव्याची इष्ट. हा. पार्कांत मी गे मी घेते का हा पार्कास दाव्याच्या आणि केलव्याच्या. स्विमिंग स्विमिंग इष्ट. व्हेरी गुड. त्या पुढे इष्ट नाही तुले. गुड. ವೀಕ್ಷಕನು आम्ही आता इकत्या वेळसर आराध्य ಒಟ್ಟು बोलीत त्याच्या एक असामान्य प्रतिभे कसल्या असा तिने त्या एक प्रदर्शन द्यायला आणि तिकत्यात ताळमेन्सून त्या इथे बसल्यांत. आम्ही कसलं विचारितोय त्याच त्या उत्तर पाठी देत होत्या. इकत्या ताळमेसर हससव जाल्यार याच्या पाठसून यांच्या पोषकांचो यांच्या घरच्यांचो सहाय त्यांचे एक प्रोत्साह कसला असा म्हणूचो आम्ही सार्वजनिकम कित्या म्हटल्यार याच्या एवढे दकल्या नॅक्रास शिकव्य जाल्यार याच्या पाठसूनच हव्या त्या चढवून करचे त्यांच्या पोषकांना निंत कसल्या निमित्त त्यांच्या पोषकांच्या त्यागमय जीवन याच्या ಒಟ್ಟು एक तोरलो हात असतो म्हणून सांगवायचे आम्ही ते सांगूय इष्ट पावतो. या आता इकते वेळसर केल्ले ಹೊರ್ತून या एक 2.5 वर्षांच्या नेकूर असताना इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स अंत याचे नाव दाखल झाल्यांचा आणि त्या रेकॉर्ड त्या नाव दाखल झाल्याचे एक आम्ही इथे यात विश्वकोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओंत शिशु प्रतिबिंबा म्हणून सांगूचे कार्यक्रम केल्यांत तेंतू या दक्कले नेकूर असताना बोललेले असा. आणि ते इकते आम्ही याचे साधने कसल्या पुरा आम्ही त्याच्या तोंडांसूनच ऐकलोय. त्या तोरले जाल्यापर्यंत सायंटिस्ट होवे म्हटला आणि त्याचे एक अभ्यास कसला असाय त्या स्विमिंग होऊन दे डान्सिंग होऊन दे तेंतू पुरा तो त्या पुढे येऊन नाव पाहून दे म्हणून सांगून आम्ही आशय करीत असता. आणि याचे एक या असाधारण प्रतिभे याच्या तोरले एक रेकॉर्ड गावून दे म्हणून सांगून आशय करीत आजच्या कार्यक्रम आम्ही मुग्धवीत असा. पुरणसो आभार.